नमस्कार, दिलासा शाखेतर्फे मी कार्यवाह आशा कुलकर्णी आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करते। आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण दीपप्रज्वलनाने करणार आहोत। लोकमान्य सेवा संघाचे सर्व पदाधिकारी इथे आज उपस्थित आहेत। कार्याध्यक्ष श्री उदय तारदाळकर, संघ कार्यवाह महेश काळे, डॉक्टर रश्मी फडणवीस आणि दिलासा शाखेच्या अध्यक्षा बागेशीताई परीख आणि योगेनजी परीख, या सर्वांना मी विनंती करते की त्यांनी दीपप्रज्वलन करावं आणि आपण कार्यक्रमाची सुरुवात करूया। संपूर्ण महाराष्ट्र आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने पांडुरंगाच्या विठ्ठलाच्या गजरामध्ये दंग आहे। सृष्टीने वर्षा ऋतूचं स्वागत केलेलं आहे, खूप छान वातावरण आहे। आज लकीली पाऊस थांबला आहे, त्याच्यामुळे मला वाटतं सगळ्यांना सोय झाली आहे येण्याची। सर्व श्रोत्यांचं, कलाकारांचं मी पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करते। थोडा कमी पडला आवाज काळ्यांचा। टाळ्या वाजवणं हा उत्तम व्यायाम आहे, त्याच्यामुळे सुरुवातीला एकादशी आहे त्याच्यामुळे उपासामुळे तुमची हात चालत नाही आहेत की काय? सुरुवातीला आपण कलाकारांचा थोडा परिचय करून घेणार आहोत आणि नंतर मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होईल। अर्थातच भक्तिरस हा सर्व रसांमधला अतिशय शांत आणि आनंद देणारा, प्रफुल्लित करणारा असा हा रस, ह्या रसामध्ये आज आपण सर्व न्हावून निघणार आहोत। मी सुरुवातीला गौरी पाठारे यांचा परिचय करून देते। त्यांचा परिचय ऐकून तुम्हाला खूप आश्चर्य वाटेल, एवढ्या तरुण वयामध्ये त्यांनी खूप मोठ्या अचीवमेंट्स केलेल्या आहेत आणि त्यासाठी मला कागदाची आणि नोट्सची जरूर पडणार आहे। गौरी पाठारे या आजच्या पिढीतील हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतातील प्रतिथयश गायकांपैकी एक आहेत, त्यांची प्रतिथयश गायकांमध्ये गणना होते। सुरुवातीला त्यांनी किराणा घराण्याचं पंडित गंगाधरबुवा पिंपळखरे यांच्याकडून त्यांनी तालीम घेतली। पुढे पंडित जितेंद्र अभिषेकी आणि पंडिता पद्मा तळवळकर यांच्याकडून दीर्घकाळ शास्त्रीय संगीताचं ज्ञान ग्रहण करण्याचं भाग्य त्यांना लाभलं। सध्या गौरीताई 2010 पासून जयपूर घराण्याचे पंडित अरुण द्रविड यांच्याकडून तालीम घेत आहेत। या दिग्गज गुरूंकडून ज्ञानार्जन करण्याच्या मिळालेल्या अपूर्व संधीचं सोनं केलं आहे गौरीताईंनी। याचा अमित ठसा त्यांच्या गायकीवर आहे। त्यांच्या गायकीमध्ये जयपूर, ग्वालियर आणि किराणा या तिन्ही घराण्यांचा एक अद्भुत संगम आपल्याला दिसून येतो। खयाल गायक स्वतःची एक विशिष्ट शैली आहे। त्यांना नॅशनल सेंटर फॉर परफॉर्मिंग आर्ट्स NCPAकडून दिली जाणारी अतिशय सन्मानाची केसरबाई केरकर शिष्यवृत्ती 2000 साली प्रदान करण्यात आली होती। गौरीताईंनी आजवर जवळजवळ सर्वच प्रतिष्ठित आणि लोकप्रिय संगीत महोत्सवांमधून आपली कला सादर केली आहे। त्यात सवाई गंधर्व महोत्सव, तानसेन फेस्टिवल, चंदीगड संगीत संमेलन, केसरबाई केरकर संमेलन, पंडित कुमार गंधर्व संगीत संमेलन अशा मोठ्या संगीतोत्सवांमध्ये त्यांचा समावेश आहे।
याशिवाय गौरीताई स्वतः पार्ले स्वर वसंत या नावाने हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत महोत्सव दरवर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये आयोजित करतात. गौरीताईंनी एकापेक्षा अधिक वेळा लंडन, अमेरिका, फ्रान्स, ऑस्ट्रेलिया, कॅनडा, दुबई, सिंगापूर, स्वित्झर्लंड अशा अनेक देशांमधून, जवळजवळ सर्वच देशांमधून म्हणायला हरकत नाही, आपली कला सादर केली आहे. त्यांच्या अनेक सीडीसुद्धा उपलब्ध आहेत. गौरीताईंना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे आणि त्याचा जर मी आता तुमच्यासमोर ठेवलं तर तुम्हाला सातत्याने टाळ्या वाजवाव्या लागतील, इतके मोठे पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. 2002 गानवर्धन पुणे यांचा श्रीमती यमुनादेवी शहाणे पुरस्कार, 2003 जवळ दरवर्षी त्यांना पुरस्कार मिळतो आहे, 2003 उपशास्त्रीय कंठसंगीतातील श्री सीताराम दीक्षित पुरस्कार, 2006 गंधर्व महाविद्यालय पुणे यांचा गायनाचार्य पंडित रामकृष्णबुवा वझे युवा गायक पुरस्कार, 2007 अतिशय प्रतिष्ठेचा समजला जाणारा सूर सिंगार संसदचा सूरमणी पुरस्कार, 2010 वाराणसीच्या काशी ज्ञान समाजाचा संगीत रत्न पुरस्कार, 2012 भारतरत्न पंडित भीमसेन जोशींच्या स्मरणार्थ दिला जाणारा सूरश्री प्रतिष्ठानचा स्वरभास्कर पुरस्कार, आणि 2013 संगीत कला केंद्राचा आदित्य बिर्ला कला किरण पुरस्कार, तसंच 2018 पुण्याच्या स्वरानंद प्रतिष्ठानचा माणिक वर्मा पुरस्कार, अशा अनेक पुरस्कारांच्या त्या मानकरी आहेत. गौरीताईंनी ऑनलाईन प्रशिक्षणातसुद्धा स्वरसंस्कार आणि स्वर अभ्यासावरती सप्रयोग व्याख्यानमालासुद्धा त्यांची यूट्यूबवरती उपलब्ध आहे. मी दिलासाच्या अध्यक्षा बागेश्रीताई परीख यांना विनंती करते की फळांची परडी देऊन गौरीताईंचं स्वागत करूया. आता आपले दुसरे मुख्य कलाकार जे आहेत धनंजय हेगडे त्यांचा परिचय करून द्यायला मी दिलासाचे कार्यकारिणी सभासद प्रदीप प्रधान यांना निमंत्रित करते. धन्यवाद आशाताई. ज्ञानेश्वर माऊलींनी एक अभंगात म्हटलेलंच आहे, सोनियाचा दिवस आजी अमृते पाहिला. सोनियाचा म्हणजे सोन्याचा, इतर अर्थ कोणी घेऊ नये, सोन्याचा दिवस. सखया विठ्ठला या कार्यक्रमाच्या द्वारे गौरीताई पाठारे आणि धनंजय हेगडेजी त्यांच्या मधाळ गायकीने आपल्याला भक्ती वेल्हाळ करून टाकणार आहेत. वेल्हाळ या शब्दाचा अर्थ माहिती आहे ना, वेळ. आजच्या विठ्ठलमय वातावरणात पांडुरंग भक्तीच्या वेळात आपण अगदी नाहून निघणार आहोत यात शंकाच नाही. धनंजय हेगडे यांचा परिचय म्हणजे एकच, ते मूर्तिमंत संगीताचं प्रतीक आहेत. संगीताचं बाळकडू त्यांना अक्षरशः बालपणीच मिळालं. वयाच्या 4 त्यांची आई गीता हेगडे, मला वाटतं त्यांनी त्यांना अ आ ई शिकवायच्या अगोदरच सारे गम शिकवलं असणार. वडील जी एस हेगडे हे तर प्रसिद्ध तबलावादक होते, तेव्हा धनंजय यांचा पिंड संगीतावरच पोचला गेला आहे यात शंका बाळगायलाच नको. वयाच्या 7 संगीताचे कार्यक्रम करणाऱ्या या धनंजयाने नंतर मागे कधीच वळून पाहिलेलं नाही. धारवाडच्या प्रसिद्ध पंडित व्यंकटेश कुमार यांच्याकडे संगीताचं प्राथमिक शिक्षण घेतल्यावर धनंजय पंडित तोरवी यांच्याकडे दाखल झाले. पूर्णपणे गुरुकुल पद्धतीचं हे शिक्षण होतं. तर गुरुकुल पद्धती म्हणजे माहिती आहे ना, गुरुगृही राहायचं, पडेल ते काम करायचं आणि गुरूंच्या सान्निध्यात त्या वातावरणात राहून गुरुमुखातून मिळणारे
शास्त्र शुद्ध संगीताचे ज्ञानकण टिपायचे, आणि हेच तर खरं शिक्षण. धनंजय म्हणतात, या 14 वर्षाच्या तपस्येमुळे तर मी परिपूर्ण असा कलाकार झालो, ज्ञानाबरोबर माझा आत्मविश्वासही वाढला असं ते म्हणतात. त्यानंतर धनंजय मुंबईला आले आणि त्यांचा प्रगतीचा आलेख उत्तरोत्तर उंचावतच गेला. धनंजय यांच्या गायकीत किराणा घराणं आणि ग्वालियर घराणं या दोन्ही घराण्यांचा सुंदर असा मिलाफ आढळतो. अर्थात हे देखील ही देखील आपल्या गुरुचीच देण आहे असं ते नम्रपणे सांगतात. धनंजय यांना कित्येक पुरस्कार मिळाले पण वेळेअभावी मोजकेच सांगतो. संगीत नाटक अकादमीचा बिस्मिल्ला खान युवा पुरस्कार हा त्यांना प्राप्त झालेला. मानाचा असा पंडित बसवराज राजगुरु राष्ट्रीय युवा पुरस्कार आणि सुप्रसिद्ध असा सामप युवा रत्न पुरस्कार हा त्यांना मिळालेला. धनंजय यांच्या मैफिली अनेक प्रसिद्ध आणि दर्जेदार महोत्सवातून सादर झालेले आहेत. उदाहरणार्थ सवाई गंधर्व, पुण्याचे सवाई गंधर्व तुम्हाला माहितीच आहे, ग्वालियरचा तानसेन महोत्सव, गोव्याचा सूरश्री केसरबाई केरकर संगीत महोत्सव, विष्णू दिगंबर जयंती समारोह दिल्लीचा आणि कलकत्त्याचा स्वरसम्राट फेस्टिवल. तेव्हा देशी विदेशी अगदी अमेरिका, थायलंड, ऑस्ट्रेलिया इत्यादी देशात सुद्धा त्यांच्या मैफली गाजलेल्या आहेत. धनंजय यांनी संगीत विशारद ही पदवी प्राप्त केलेली आहे, पण त्याचबरोबर आउटलुक या नामवंत मासिकाने 30 गुणी कलाकारांची जी यादी केली आहे त्यात धनंजय हेगडींचा समावेश आहे. तेव्हा तुमच्या लक्षात आलंच असेल की मी आज सोन्याचा दिवस असं का म्हणतोय. तेव्हा आपण सगळ्यांनी धनंजय हेगडेजींचं सुद्धा टाळ्या वाजवून स्वागत करूया. मी या संस्थेचे लोकमान्य सेवा संघाचे कार्याध्यक्ष श्रीयुत उदय तारदाळकर यांना विनंती करतो की यांनी फळांची परडी देऊन श्रीयुत धनंजय हेगडेजींचं स्वागत करावं. धन्यवाद. अशा ते आजची मेहफिल जी आहे ती 7 संगतीशिवाय काही पूर्ण होणार नाही, त्याचा आनंद आपल्याला पूर्ण घेता येणार नाही, म्हणून आपण 7 संगत करणाऱ्या कलाकारांचं सुद्धा स्वागत करणार आहोत. मी मागेशी त्यांना विनंती करते की सुभाष दादांना जरूर नाही आहे त्यांची ओळख करून देण्याची, पण त्यांची ओळख करून दिली पाहिजे. आमची तबल्यावर पंडित गाणं आम्ही अजून गायलं असतो. सुभाष कामत त्यांनी मला आता जस्ट सूचना केली की केवळ माझे वडील आणि माझे गुरु त्यांचं नाव आपण माझ्या परिचयामध्ये घ्या. चंद्रकांत कामत यांचे शिष्य पंडित सुभाष कामत अतिशय प्रसिद्ध तबला प्लेयर आहेत. ते आज आपल्याला तबल्यावरती त्यांची साथ लाभणार आहे. पखवाजवरती आहेत श्री गणेश फपाळ. संवादिनीवरती आहेत श्री अनंत जोशी, त्यांचंही आपण स्वागत करायचं आहे. तानपुऱ्यावरती गौरीजींच्या शिष्या आहेत वर्षा पनवर. आणि चिपळ्यांशिवाय कसं काय त्याच्यामध्ये रसच नाही येणार. रुचिरा बिरजे. टाळ किंवा ज्याला मंजिरा म्हणतात हे धनंजय हेगडे यांचे शिष्य आहेत. आशुतोष खराडे. पद्मजा हो. आणि निरूपण आज करणार आहेत पद्मजा दिघे. त्यांचा छोटासा परिचय करून देणं मी संयुक्तिक समजते, कारण निरूपण कुठच्याही अशा प्रकारच्या कार्यक्रमामध्ये जी रंजकता आणतं
त्या निरूपणाशिवाय काही कार्यक्रम पूर्ण नाही होणार. पद्मजा दिघे पाटील या एक नावाजलेल्या आणि अनुभवी सूत्रसंचालक निवेदक निरूपणकार आहेत. त्यांनी पुणे येथून बायोटेक्नॉलॉजीमध्ये पदव्युत्तर पदवी प्राप्त केली आणि आता पेशाने त्या एम्ब्रियोलॉजिस्ट आहेत. किती दोन विरुद्ध दिशेचे. त्यांनी गुरु डॉक्टर विजया गौरी बोकील यांच्या मार्गदर्शनाखाली संगीत विशारदही केलेलं आहे. गेली 10 वर्ष त्या आकाशवाणीवरती उद्घोषक म्हणून काम करतायत. सध्या त्या एफ एम रेनबो हिंदी चॅनलवरती आरजे आहेत. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरती वृत्तनिवेदक म्हणून आपण त्यांना अनेकदा पाहिलं असेल 7:30 बातम्यांमध्ये. पद्मजा यांनी महाराष्ट्र शासनाच्या अनेक कार्यक्रमांचं सूत्रसंचालन केलेलं आहे. त्यामध्ये भारतरत्न पंडित भीमसेन जोशी शास्त्रीय संगीत महोत्सवाचं आणि शासनाच्या दरवर्षी वार्षिक पुरस्कार वितरण समारंभाचं सूत्रसंचालन त्या दरवर्षी करतात. अशा पद्मजाताई दिघे त्यांना आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. आणि यापुढे मी सर्व सूत्र गायकांच्या हाती सोपवते आणि आपण भक्तिरसामध्ये न्हाऊन निघूया. धन्यवाद. तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायची नाही. तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला ही वारी कधी चुकायची नाही. असं म्हणत लाखो वारकरी दरवर्षी पंढरीला जातात त्या पंढरपुरात पंढरीच्या दर्शनासाठी पांडुरंगाच्या दर्शनासाठी दरवर्षी जात असतात. आणि आज आषाढी एकादशीचं इतकं सुंदर असं निमित्त आहे. तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप मनापासून शुभेच्छा देते. आणि बराच परिचय ऐकल्यानंतर तुम्हाला असं नको वाटायला की आता खूप बोलणारे आणि आपल्याला अभंग गायला ऐकायला कमी मिळणार आहेत. ज्ञानेश्वरांनी एक खूप छान शब्द ज्ञानेश्वरीत सांगितलेला आहे, सहनसिद्धी. त्याला प्राचीन वाङ्मयात तितिक्षा हा शब्द आहे. आणि सहनसिद्धी म्हणजे सहनशक्ती. तर तुमच्या कोणाच्याही सहनसिद्धीचा सहनशक्तीचा अंत मी अजिबात बघणार नाही आहे. आणि अर्थात आपल्याला सगळ्यांनाच पांडुरंगाच्या चरणी लीन व्हायचं आहे. हा संगीतमय ही जी आजची वारी आहे त्याला आपण सुरुवात करणार आहोत हरिनामाच्या विठूनामाच्या गजराने. फक्त एक विनंती करते की हा कार्यक्रम इथे बसलेल्या फक्त सगळ्या कलाकारांचा नाही आहे, तुमचा आणि माझा आपल्या सगळ्यांचा आहे. आपण सहप्रवासी आहोत तेव्हा या गजरात तुम्ही सगळेसुद्धा सहभागी व्हा. आणि जिथे आवडेल, जिथे अगदी मनापासून दाद द्याविषयी वाटेल तिथे नक्कीच द्या. आम्ही त्याचेच भुकेलेले आहोत. आपण गजराने सुरुवात करूया आजच्या कार्यक्रमाला.
कृष्ण रे जय जय राम जय जय राम कृष्ण हरे जय जय आ
अशा प्रकारे भक्तिमय वातावरणात पांडुरंगाचा विठूनामाचा गजर करत आपल्या सांगीतिक प्रवासाला आपल्या सांगीतिक वारीला आजच्या अशी सुरुवात झालेली आहे. विठ्ठलाला अनेकांनी अनेक नावं बहाल केली, त्याची अनेक रूपं मानली जातात. कुणी त्याला पिता म्हणतं तर माऊली हे तर सर्व परिचित असं एक नाव आहे, तर कुणी अजून त्याला कांत म्हणतं, अजून कुणी काय म्हणतं, पण सखा हे बरेच जण त्याला म्हणतात. मित्र कसा असतो की मित्राजवळ आपण काहीही बोलू शकतो, त्याला काहीही सांगू शकतो, आणि आपण आपल्यासाठी तयार केलेलं ते एक हक्काचं नातं असतं, मित्र असा जो आपल्याला कधी जज करत नाही. आणि म्हणून आजच्या कार्यक्रमाचं नाव आपण सखया विठ्ठला असं दिलेलं आहे. आजच्या कार्यक्रमाला आपण नाव, अनेक नावं आहेत, अनेक नावांचे कार्यक्रमसुद्धा चालू आहेत, पण मला वाटतं मित्र हा सगळ्यात जवळचा असतो, आणि म्हणून हे नाव आणि हे सगळं प्रयोजन त्याच पांडुरंगासाठी. मुखदर्शन व्हावे आता तू सकल जगांचा त्राता, असं म्हणत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आळंदीहून आणि देहूहून तुकाराम महाराजांची पालखी आणि अनेक इतर ठिकाणांहून इतरसुद्धा पालख्या निघाल्या आहेत आणि चंद्रभागेच्या तीरी आज त्या पोहोचलेल्या आहेत. तिथे अनेकांनी, म्हणजे आकडा मी वाचला तर जवळजवळ 13 लाख वारकऱ्यांनी आज विठोबाचं दर्शन घेतलेलं आहे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शासकीय पूजा झाल्यानंतर. आणि दरवर्षी हा आकडा जो आहे तो असाच वाढत जातो. पावसाला पण खूप छान सुरुवात झालेली आहे. हे सगळेजण खूप छान गाणार आहेत, गौरीताई आणि धनंजयजी गाणार आहेत, वादक जे आहेत ते सगळेजण वाद्य वाजवणार आहेत. तुमच्या आणि माझ्याकडे काय, आपल्याला कुणालाच वाद्य वाजवता येत नाही, पण तुमच्या आणि माझ्याकडे हात नावाची दोन वाद्यं आहेत, तेव्हा ती सतत वाजू देत सगळ्या कलाकारांसाठी आणि माऊलीसाठी सुद्धा आपल्या. धन्यवाद. क्या बात आहे. तर ज्या लाखो वारकऱ्यांना आज विठ्ठलाचं दर्शन झालं, त्या विठ्ठलाचं रूप बघण्यासाठी त्यांचे डोळे अतिशय आसुसलेले असतात. अनेक दिवसाचा खडतर प्रवास करून ते तिथपर्यंत पोहोचलेले असतात. जीवलग विठ्ठल आज अनेक वारकऱ्यांना भेटलेला आहे. आणि खूप छान वर्णन असं पांडुरंगाचं संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांनी केलेलं आहे. सगळ्यांनाच माहीत असलेला 32 शब्द असलेला हा अभंग, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. क्या बात आहे. सगळ्यांनीच एकदम क्या बात आहे आणि वा वा असं केलेलं आहे. म्हणजे बघा, खरं तर ह्या अभंगात कुठेही विठ्ठल, पांडुरंग किंवा रुक्मिणी, माऊली हे असा कुठला शब्द नाही आहे, पण सुंदर ते ध्यान असं म्हटलं की आपल्याला पटकन ती विठ्ठलाची जी प्रतिमा आहे ती आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर येते. फारशा काही आभूषणांचं, वस्त्रांचं इथे वर्णन नाही आहे, पण तरीसुद्धा आभूषणं, वस्त्र असतील, भक्तगणसुद्धा असतील, ते सुद्धा बदलत असतात. पण गेली 28 युगं पुंडलिकाने फेटलेल्या विटेवरती उभा आहे असा मला वाटतं एकमेव देव आहे, आणि तो आहे पांडुरंग विठ्ठल. आणि त्याचंच आपण ध्यान करूया, त्याचं किती सुंदर रूप आहे. आता ते आपल्यासमोर त्यांच्या स्वरातून आपल्या सगळ्यांसमोर मांडणार आहेत गौरीताई. तेव्हा मी गौरीताईंना विनंती करते की त्यांनी हा अतिशय सुंदर आणि सुपरिचित असा अभंग, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, हा सादर करावा. Oh, oh, oh.
अर्ध काम आज आपल्याकडे अत्यंत दिग्गज असे कलाकार आहेत, सर्वात आम्हाला सिनियर आहेत, आमच्यापेक्षा खूप मोठा काळ त्यांनी बघितलेला आहे. मालिनीताई, भीमसेनजी असे लोकांना त्यांनी सावलीसारखी साथ केली आहे, त्यामुळे आज मोठा वाटा आमच्या. इतकं चांगलं गाणं जर असेल तर आपोआप ते वादन निकलत असते. आणि अनंत आहे, गणेश आहे, सगळेच उत्तम वाजवणारे आहेत, त्याच्यामुळे चाललंय. त्यामुळे आपली ही वाद्य, आपले जे दोन हात आहे ते असेच चालू राहू देत असं गौरीताईंचं म्हणणं आहे. तर अभंगवारीचा माहोल अशा प्रकारे या सुंदर अशा रूपाच्या आणि ध्यानाच्या अभंगाने आता तयार झालेला आहे. बघा, तुमच्या आधार कार्डवर काहीही नाव असो, पण एकदा तुम्ही पंढरीला गेलात, पंढरपुरात गेलात, तर तुम्ही काय होतात? तर तुम्ही माऊली होतात. कुठला मंत्री येऊ, कुठला अधिकारी येऊ, कुठला अभिनेता येऊ, किंवा अजून कुणीही येऊ, तिथे सगळेजण, अगदी वारकऱ्यांपासून सगळेजण, आणि विठू माऊलीसुद्धा तिथे असते माऊली. माऊली हा शब्द वापरला जातो माहेर आणि आपली आई, इतकं मोठं महात्म्य आहे त्या पांडुरंगाचं, आणि आपण सगळेसुद्धा पांडुरंगाशी एकरूप होऊन जातो. आणि पांडुरंगाचं तर बघा की विठ्ठलाच्या तीर्थक्षेत्रात गेल्यानंतर जसे आपण सगळेच जण माऊली होतो, तर पांडुरंगसुद्धा अनेक रूपं घेतो. तो देव होतो, पूजा होतो, माता होतो, पिता होतो, बंधू होतो, गुरु होतो, किंवा एखादा खजिना होतो, किंवा संकट दूर करणारा, संकट तारणारासुद्धा होऊन जातो. भक्त शिरोमणी असं ज्यांना म्हटलं जातं, किंवा पंजाबातल्या शीख जे बंधू आहेत त्यांनीसुद्धा ज्यांना आपलंसं केलेलं आहे. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग, अशी ज्यांची ख्याती होती की त्यांनी कीर्तन केल्यानंतर पांडुरंगसुद्धा त्यांच्या पुढे नाचायचा. आणि लहानपणी एकदा नैवेद्य दाखवल्यानंतर, मला काय माहीत नाही बुवा, तू नैवेद्य खाल्ल्याशिवाय मी नाही इथनं हटणार, म्हणून देवासमोर बसून राहिलेले. आणि मग देवाला तो हट्टसुद्धा पूर्ण करावा लागला. आणि ज्ञानदीप सगळीकडेच लावूया असं त्या काळी म्हणणारे संत शिरोमणी नामदेव यांचा आपल्याला पुढचा एक अतिशय सुंदर आणि पुन्हा एकदा सुपरिचित असा अभंग ऐकायचा आहे. तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल. मी धनंजयजींना विनंती करते की त्यांनी हा अभंग आपल्यासमोर सादर करावा. एक दो चीज डिस्क्लेमर देना चाहता हूं मैं. एक तो कानडी तोंड आणि मराठी अभंग शब्द चुकले तर तुम्ही क्षमा करा. आणि हे जो हे आप सबको पता है किसने इतना इसको प्रसिद्ध किया है, तो हम जो भी गाते हैं उसका 5% भी नहीं होगा, फिर भी भगवान के लिए हम लोग गाने का कोशिश करेंगे. देव विठ्ठल देव पूजा
क्षेत्र में माता विठल पिता विठल पड़ा
व्हावे तया कुळा अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझी या सकल हरीची या दासा कल्पनेची बाधा न हो कल्पनेची बाधा न हो कोणे काळी ही संत मंडळी सुखी असो असं म्हणत संत नामदेवांनी आपल्या संपूर्ण कुटुंबासह पांडुरंगाच्या चरणी समाधी घेतली आणि नामदेव पायरी म्हणून पंढरपुरातलं जे एक क्षेत्र आहे ते अतिशय सुप्रसिद्ध आहे तिथेसुद्धा सगळे वारकरी दर्शनासाठी जात असतात. तर आता तीर्थक्षेत्री या विठ्ठलाच्या नगरीत पोहोचल्यानंतर मग आता हरिभजनाविण हा काळ का बरं घालवायचा? तर नाथसंप्रदायी संत सुहिरोबानाथ किंवा सोयरोबांचा अतिशय भक्तिपूर्ण असा अभंग आहे, हरिभजनाविण काळ घालवू नको रे, दोरीच्या सापा भिजवू भवा, भेटी नाही जीवाशिवा, अंतरीचा ज्ञान दिवा मालवू नको रे. बघा, ते खरं तर स्वतः अशिक्षित होते, शिकलेले नव्हते, पण तरीसुद्धा ज्ञानाचं महात्म्य त्यांनी सांगितलेलं आहे. आणि ते शिकलेले नव्हते, मात्र त्यांनी त्यांच्या बहिणीला शिकवलं आणि त्यांची बहीण त्यांच्या मुखातनं निघालेले सगळे अभंग ओव्या आहे सगळे लिहित असत. तर संत सोयरोबानाथांची एक आख्यायिका आहे, ती एक थोडक्यात सांगते. ते जिथे राहायचे तर ते राहायचे सावंतवाडीतल्या बांदे इथं, तेथे त्यांचा जन्म झाला आणि कुलकर्णीपद त्यांच्याकडे होतं सावंतवाडीच्या राजदरबारातलं. तर एकदा असं झालं की ते देवाची पूजा करत होते आणि अचानक एक घोडेस्वार आला राजदरबारातून आणि म्हणाला की तुम्हाला राजदरबारी लगेचच बोलावलेलं आहे, तात्काळ तुम्हाला तिथे यायचं आहे. मग हे निघाले, आईने त्यांना एक रसाळ असा मोठा फणस दिला. तर तो फणस घेऊन ते निघाले आणि नंतर वाटेत बरं ते चालत निघाले होते. मग वाटेत जाताना त्यांना भूक लागली. भूक लागल्यानंतर एक मोठा पाषाण दिसला. तर त्या पाषाणाजवळ त्यांनी तो फणस फोडला. आणि त्यातली गरं घेऊन खाणार तितक्यात कुणीतरी आलं आणि म्हणालं, बाबू कुछ हमको भी देता है. आणि असं म्हणत कोण आलं तर निवृत्तीनाथांचे गुरु गहिनीनाथ महाराज अचानक तिथे अवतरले आणि ते त्यांना म्हणाले की तुझं वैराग्य बघून मला असं वाटतं की यातली पाच गरं तू घे आणि तू आता हे जे राजदरबारी काम करतोयस, तुझे कुलकर्णीपद भूषवतो आहेस, ते तू आता करू नकोस. तर तू सोहम सोहम असं म्हणत देवाच्या चरणी स्वतःला अर्पण कर. आणि म्हणून या सोहम नावावरून अच्युत हे आधी त्यांचं नाव होतं आणि मग नंतर ते सोहिरोबानाथ किंवा सोयरोबा झाले आपल्या सगळ्यांसाठी. तर त्यांनीच रचलेला अतिशय सुंदर असा अभंग आहे आणि तो मी आता गौरीताईंना विनंती करते की त्यांनी आपल्यासमोर सादर करावा. हरिभजनाविण काळ घालवू नको रे. सगळ्यात आधी तर माझ्या स्वराचा पखावाच नसतो, तो मी आग्रहाने त्यांना बनवायला लावलाय. एकच आठवण सांगतो, मगाशी जे तीर्थ विठ्ठल झालं हे पंडित भीमसेन जोशींनी गायलंय हे सगळ्यांनाच माहिती आहे आणि त्याच्यामध्ये माझ्या वडिलांनी तबला वाजवलाय. 1972 साली झालेलं हे रेकॉर्डिंग. वा, सांगितलं ना यात बाबा त्यांचे आणि दोघे भाऊ ह्यांनी दुनिया बघितलेली आहे आणि अनेक वर्षांनी ते आपल्याकडे पारल्यात आले. माझा हाच प्रयत्न असतो आमच्या पार्लेश्वर वसंतमध्ये सुद्धा आणि कुठलेही कार्यक्रम आपल्या पारल्यात, म्हणजे काही त्याच्या मागे काही मुद्दामून कोणी करत असं नाही, पण कर्मधर्म सहयोग आणि तेच कलाकार त्याच त्याच गावात सतत गातात वाजवतात आणि काही लोकांचा उत्कृष्ट नावं असतात आणि योगच येत नाही, काही काळ येतो येत नाही. माझंही असं अनेक गावी आहे की मी गेलेले नाही
त्याच्यामुळे हा प्रयत्न आहे की आणि ऑफकोर्स आपण सगळ्यांना ऐकलेलंच आहे, पण धनंजयजी पण खूप वर्षांनी आलेत. पण गौरी, थोडक्यामध्ये दोघांनी संधी मला दिली त्याबद्दल आभारी. छे हो काय, मी काय संधी देणार. ऐसे बोला वे बोला
पाची ठरेल ओल ऐसे बोलावे बोल अपुल्या मते उगीच चिखल अपुल्या मते उगीच चिखल काल वोर बारे अपुल्या मते Thank you.
सारखं व्हायचं आहे आमच्यातनं. अभिषेकी बुवांचं आहे सगळं. गौरीताईंच्या आवाजाचं मला एक खूप विशेष वाटतं, तो आवाज जितका गोड आहे ना तितकाच अभंगांसाठी, म्हणजे तो अभंग असा इथपर्यंत पोहोचला पाहिजे, त्या पांडुरंगापर्यंत गेला पाहिजे असा गौरीताईंचा आवाज आहे. क्या बात आहे, फार सुंदर.